सुनीता तेजू रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीची भेंडीची भाजी दाखवणार आहे। पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। तर मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहेत, धुवून चिरून घेतलेली आहेत। इथे मी कांदा घेतले आहेत, हिरवी मिरची घेतली आहेत, किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि टोमॅटो घेतले आहेत। इथे फोडणीसाठी जिरं, मोहरी, हळद, मीठ आणि तेल घेतले आहेत। इथे आपण तवा ठेवला गॅसवर, त्याच्यात तेल घालूया। आपलं तेल तापलेलं आहे, आता त्याच्यात मोहरी घालूया। आता त्याच्यात जिरे घालूया। आता आपण त्याच्यात कांदे आणि मिरची घालूया। त्याला तेलात परतून घेऊया। कांदे लाल होईपर्यंत आम्ही त्याला भाजून घेऊया। आता आपण त्याच्यात हळद घालूया। आता आपण त्याच्यात टोमॅटो घालूया। टोमॅटो सुद्धा आपण तेलात भाजून घेऊया। आपले भाजून झालेले आहेत। आता आपण त्याच्यात भेंडी घालूया। त्याच्याने भेंडीला आधी धुवून मग पुसून मग चिरून घेतलेले आहेत। त्याच्यामुळे कसं मग ते गुळगुळीत होत नाही, मग ती भाजी मग सुकी सुकी होते। इथे आपण व्यवस्थित परतून घेतलेले आहे भाजीला। आता आपण त्याच्यात मीठ घालूया। आता मिक्स करून घेऊया। आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया। वाफेवर भेंडी स्लो गॅसवरती शिजून येतात। आपली भेंडी थोडी मऊ झालेली आहेत। आता आपण त्याच्यात सोलं घालूया। सोला किंवा त्याला कोकम सुद्धा म्हणतात। मिक्स करून घेऊया।
शिजलेली आहे. आता आपण त्याच्यात खोबरं घालूया. आता ह्याला मिक्स करून घेऊया. आपली भाजी झालेली आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही भाजी साधी, सोपी आहे आणि टेस्टी आहे. हे तुम्ही बघू शकता. थँक्यू.